सगळ्यांच्याच आवडीचा विषय आहे आणि हाच आवडीचा विषय वेगवेगळ्या प्रकारांमध्ये विभागला जातो. याच पार्श्वभूमीवर आपल्या नगरमध्ये बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेचं नियोजन नेमकं कसं आहे हेच पाहण्यासाठी मी आलेली आहे आज बडीसाजन मंगल कार्यालयामध्ये. आपल्यासोबत या स्पर्धेचे आयोजक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय सांगाल या स्पर्धेचं नियोजन कसं आहे? नमस्कार, मी यशवंत बापट, अहमदनगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचा सचिव म्हणून काम करतो. ही अखिल भारतीय खुली बुद्धिबळ स्पर्धा आहे, ही आंतरराष्ट्रीय मानांकन बुद्धिबळ स्पर्धा आहे. ही स्पर्धा आपण वर्ल्ड फेडरेशनच्या मान्यतेने, अखिल भारतीय बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेने व राज्य संघटनेच्या मान्यतेने इथे नगरमध्ये भरवत आहोत. या स्पर्धेमध्ये 330 खेळाडूंनी भारतातून सहभाग नोंदवला आहे. 8 राज्य, 29 जिल्हे आणि 163 आंतरराष्ट्रीय मानांकित खेळाडू असा एक चांगला दर्जा असलेली स्पर्धा आपल्या नगरमध्ये भरलेली आहे. या स्पर्धेमध्ये अतिशय दर्जेदार डाव पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत बुद्धिबळ स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या एका स्पर्धकाचे पालक आहेत, आपण त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. कुठून आलात तुम्ही? मैं अमरावती से आई हूँ. मेरा नाम सोनल तांबी है. मैं भी अमरावती डिस्ट्रिक्ट की फर्स्ट फीडे आर्बिटर हूँ और मैं अपने बेटे प्रतीक तांबी को लेके आई हूँ. ये हमारा वैसे 4th टूर्नामेंट है. जब से यहाँ पे फेडरेटेड टूर्नामेंट हुआ है, हम यहाँ खेलना हमने कंटिन्यू कर रखा है. क्यों? क्योंकि इसका USP है कि इतनी कम एंट्री फीस में यहाँ पे बहुत सारी फैसिलिटी मिलती है. इतना नीट एंड क्लीन वेन्यू मिलता है, इतना डिलीशियस फूड, वो भी रिजनेबली प्राइस एंड गुड क्वालिटी फूड मिलता है, नीट एंड क्लीन वॉशरूम्स और इतनी फैसिलिटी पूरे इंडिया में. मैं इतने 35-40 टूर्नामेंट्स कर सकती हूँ, पर इतनी कम एंट्री फीस पे कोई नहीं देता है. हमें गर्मी में कूलर नहीं मिलते, यहाँ ठंड में कूलर लगा रखे इन्होंने, आप सोचिए. और सबसे बड़ी बात यह है कि इसका लोकेशनल एडवांटेज बहुत बड़ा है, क्योंकि अहमदनगर, पुणे, सतारा, सांगली, कोल्हापुर, बॉम्बे, इनके टफ प्लेयर्स को अट्रैक्ट करता है, क्योंकि यहाँ से बहुत पास पड़ता है. तो इस कारण यहाँ पर बहुत एंट्रीज है. अभी 325 एंट्रीज, इट्स नॉट अ जोक, क्योंकि दिवाली वैकेशंस ख़त्म हो चुके हैं, उसके बावजूद भी इतनी एंट्रीज आई है. इसका ये खुद ही बताती है कि ये कितना अच्छा ऑर्गेनाइज़ करते हैं. और सभी पेरेंट्स आके यहाँ पे बहुत खुश हैं. उन हमेशा क्वेरीज निकालते हैं कि अब कब हो रहा है, अब कब हो रहा है. तो ये खुद ही बताता है कि इसकी गुडविल को. तो इस आपके इस चैनल आई लव नगर के माध्यम से मैं शांति कुमार जी फिरोदिया ट्रस्ट से रिक्वेस्ट करना चाहूँगी कि वो दिल खोल के स्पॉन्सरशिप दें, ताकि फ्रिक्वेंटली यहाँ पे टूर्नामेंट्स होते रहे और एक अहमदनगर एक चेस हब के रूप में प्रमोट हो. आपल्यासोबत या बुद्धिबळ स्पर्धेचे पंच आहेत, आपण त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, पंच म्हणून काम करत असतानाचा अनुभव कसा आहे तुमचा? या स्पर्धेमध्ये म्हणजे काम करताना अतिशय चांगला अनुभव असा प्राप्त होतो आहे मला, कारण या स्पर्धेत आतापर्यंत भारतातील नावाजलेले खेळाडू खेळत आहे. 160 फिडे मानांकितांचा सहभाग आहे आणि 330 खेळाडूंनी पार्टिसिपेट केलेले आहे आणि नगरमध्ये ही अतिशय उच्चांक अशी संख्या आहे की या स्पर्धेमध्ये नावाजलेले खेळाडू खेळत आहेत आणि 9 फेऱ्यांमध्ये ही स्पर्धा पार पडते आहे. 3,00,000 रुपयांची पारितोषिक आहे आणि या स्पर्धेतून नगरमधील जवळपास 80 खेळाडू जरी सहभागी होत असले तरी जवळपास 25 रेटेड खेळाडू या स्पर्धेत पार पडले आणि नगरच्या खेळाडूंचं विशेष कौतुक की त्यांना पिढे मानांकनाचा चांगला असा टप्पा त्यांनी पार पाडलेला आहे या स्पर्धेमध्ये. आणि 3,00,000 रुपयाची बक्षीस या स्पर्धेमध्ये आपण आयोजित केलेली आहे. 9 फेऱ्यांमध्ये ही स्पर्धा होते आहे स्विस लीग पद्धतीने. ही जवळपास 23 तारखेला परवाच्या दिवशी याचा बक्षीस समारंभ याचा होतो आहे. आता बापट सरांना जवळजवळ आता 20-24 वर्ष झाले, ते कसं असतं की चेस म्हटलं बुद्धिबळ तर त्यामुळे नगर एक असा वेगळा जिल्हा आहे, इथे त्यावेळी चेसचं इतकं नव्हतं 25 वर्षाआधी. पण आता काय झालं, या 25 वर्षामध्ये बापट सरांनी हळूहळू जे सुरुवात केली, आता हा नदीचा प्रवाह इतका मोठा झाला आहे की आता लोक वाट बघतात की ही टूर्नामेंट नोव्हेंबरला केव्हा होणार आहे, इतका फरक पडला आहे. आणि तुम्ही तुमचा अनुभव काय या स्पर्धेबद्दल? मी 10 वर्षांनी परत येतो आहे. तर इथे कसं असतं की प्रत्येक वयोगटातले लोक, म्हणजे ते 80 वर्ष असतील किंवा 10 वर्षाच्या खालचे मुलं असतील, त्यांचे पॅरेंट्स म्हणा, सगळे इन्जॉय करून जातात, म्हणजे चेसचा पूर्ण आनंद घेतात इथे. आणि इथे फक्त हौशी लोकच येतात. आणि दुसरं एक थोडंसं असू शकतं की दर्शनालाही बरेचसे लोक येतात. हे दोन कारण मेन आहे नगरचे की त्यामुळे ही स्पर्धा इतकी फेमस आहे
की जसं याचं सर्क्युलर येतं की 300-400 स्पर्धक ऑलरेडी त्यांच्या एंट्रीज ठरलेल्या आहेत, कोण अतिशय शांततेत अतिशय आनंदामध्ये, कारण खेळ म्हटला की त्या ठिकाणी खेळाडून अनेक प्रकारचं टेन्शन येत असतं, एखादा गेम हारला तर तो पुन्हा एकदा आनंदाने पुढे जाण्यासाठी आम्ही सर्व जिल्हा बुद्धिबळ संघटना ही प्रयत्नशील असते, जेणेकरून हे खेळाडू त्यांच्यातून अनेक प्रकारचे आयएम ग्रँडमास्टर फिडे मास्टर पुढे होण्यासाठी ही स्पर्धा अतिशय महत्त्वाची आहे। नगरमधून सुद्धा अनेक खेळाडू पुढे येण्यासाठी आदरणीय यशवंत बापट सर असतील, आदरणीय नरेंद्र फिरोदिया सर असतील, यांनी महिन्यातून 15 दिवसातून अनेक स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि ते स्पर्धा घेतल्यामुळंच आज या स्पर्धेमध्ये आपले नगरचे खेळाडू चांगल्या प्रकारचं प्रावीण्य मिळवतात आहे, ही आपल्या अहमदनगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची गोष्ट आहे।